नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी कविता पंधरावी सुट्टीच्या दिवसात. शाळेतील सुट्टीच्या दिवसात मुलांचे कालचक्र मोडून पडते व त्यांचे नेहमीचे जग अजब कसे होते ते या कवितेत सांगितले आहे. चला तर मुलांनो, मी आज तुम्हाला कविता वाचून दाखवते आणि मग कवितेचा तुम्हाला मी अर्थ सांगते. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला विरगे माळावरचा उन्हाळवारा. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत, वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. आता तुम्हाला मी कवितेचा अर्थ सांगणार आहे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसात मुलांना स्वैरपणे आरामात पक्षांसारखे आकाशात उडावेसे वाटते, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली खेळावेसे वाटते. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला विरगे माळावरचा उन्हाळवारा. सुट्टीच्या दिवसांना एक वेगळाच दरवळणारा वास असतो, उन्हात माळावर मजेत फिरताना खोडकर वारा अंगाला स्पर्श करून जातो. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवसात अशी जादू होते की नेहमीचं जग अजब अद्भुत वाटायला लागते, मळलेल्या विटलेल्या वस्तूवर नवीन तेज येते, वस्तू झगमगायला लागतात, सुंदर दिसतात. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत, वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुट्टीच्या दिवशी शरीरातून वेगळी प्रचंड शक्ती उचंबळत राहते, उत्साहाला जोम येतो, असे वाटते की सात समुद्र पोहून जावेत व प्रचंड उंचीचे पर्वत ओलांडावेत. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. सुट्टीमध्ये वेळेचे भान राहत नाही, वेळ कसा गेला ते समजत नाही, आठवड्याचे महिन्यांचे वर्षाचे काळाचे चक्र कोलमडून जाते. सुट्टीच्या दिवसात काळ भरभर जातो. आता आपण जे शब्दार्थ बघणार आहोत, निराळा वेगळा, बिलगणे कवटाळणे मिठी मारणे, उन्हाळ खोडकर अद्भुत आश्चर्यकारक, विटका रंग उडारेला रंग फिका पडलेला, प्रचंड खूप मोठा उसळणे जोराने वर येणे, गगनचुंबी आकाशाला टेकणारा असा उंच खूपच उंच, भान आठवण लक्ष.